लुसलुशीत मऊ ईस्ट न वापरता कुलचे 2 कप गव्हाचे पीठ घेऊया. एक चमचा मीठ घेऊया. 1 चमचा साखर घेऊया बारीक केलेली. 2 चमचे तेल घेऊया. अर्धा कप दही घेऊया. इनो पावडर घ्यायची. हे सर्व मिक्स करूया आणि लागेल तसं पाणी वापरायचं. मला हे अर्ध्यापेक्षा कमी पाणी लागलं याच्यासाठी. पंधरा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूया तेल लावून. पंधरा मिनिटं होऊन गेले. आता आपण हे बनवायला घेऊया. याचे आता गोळे बनवून घेऊया. आता आपण कुलचे बनवायला घेऊया. थोडंसं जाडसरच ठेवायचे. त्याच्यावर कोथिंबीर, थोडे काळे तीळ टाकून घेऊया. थोडे लाटून घ्यायचे. आता याच्यामध्ये साईडला पाणी टाकूया. थोडी वाफ येऊन घेऊया. आता हे पलटी करून याच्यावर तूप लावून घेऊया. आता हे पलटी करून तूप लावून घेऊया. असा आपला लुसलुशीत मऊ कुलचा. मीडियम वर गॅस ठेवूया. हलक्या हाताने लाटून घ्यायचे. कोथिंबीर टाकून घेऊया. थोडे काळे तीळ टाकून घेऊया आणि हे थोडं चिकटण्यासाठी आता हा पलटून घेऊया. हा असा शेकून घ्यायचा. पलटून घ्यायचा. आता हे आपले मऊ लुसलुशीत कुलचे तयार आहेत.
तुम्ही हे करून बघा आणि हे मऊ कसे आहेत ते पण बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचत जातील.